नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन आपल्या या लाडके यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची माहिती तलाठी भरती संदर्भात बघणार आहोत। ती माहिती तुम्हाला माहिती असेल की जवळपास या 10 ते 15 दिवसांमध्ये तुम्हाला 3000 पदांची नवीन जाहिरात दिसणार आहे। मग एवढी जर मोठी जाहिरात असेल तर त्या संदर्भात तुम्हाला त्या संदर्भातील पात्रता असेल, वयोमर्यादा असेल, त्याचे सिलेबस काय आहे, संपूर्ण माहिती माहीत असणे आवश्यक आहे। तर आजच्या या व्हिडिओ मध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाचे तुमच्या मनात जे येणारे प्रश्न आहेत त्याविषयी आपण आजच्या या व्हिडिओ मध्ये माहिती घेणार आहोत। तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायचं आहे, आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर सुद्धा करा। बघा, हार्डली तुम्हाला माहिती आहे की सर्व प्रोसेस झालेली आहे, फक्त नोटिफिकेशन यायची आणि 3000 प्लस या ठिकाणी जाहिरात येणार आहे। मग या संदर्भात तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे की या ठिकाणी कोण कोण फॉर्म भरू शकतो। पहिला प्रश्न तर हाच असतो की सर माझं 12वी झालेलं आहे, मला असे भरपूर मेसेजेस आणि कॉल येतात की सर या पदासाठी मी एलिजिबल आहे की नाही। ज्यांचं 12वी झालेलं आहे, जे फायनल इयर मध्ये आहे, ते पण प्रश्न विचारतात की सर या पदांसाठी मी एलिजिबल आहे की नाही। मग तुमच्या मनामध्ये असा जर प्रश्न असेल तर तुम्ही काय करायचं आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे। शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये असणारे सर्व प्रश्न, सर्व डाउट्स या ठिकाणी क्लिअर होणार आहेत। आणि जर नाहीच झाले इन केस असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्स मध्ये प्रश्न तुमचा टाकायचा आहे, त्यावर मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देणार। पहिलाच प्रश्न तुमच्या मनामध्ये येतो की सर माझा 12वी झालेला आहे, मी फॉर्म भरू शकणार का? तर नाही। मी म्हणला की जर तुम्ही फायनल इयरला आहात, तुमचा जो रिझल्ट यायचा आहे, तुम्ही या पदासाठी इलिजिबल आहात का? तर नाही। का नाही आहात? कारण या ठिकाणी शिक्षणाचं अटच तुम्हाला दिलेली आहे की कमीत कमी पदवी झालेलं असावं, म्हणजेच ग्रॅज्युएशन कम्प्लीट असावं। आणि सोबत सोबत त्या ठिकाणी कुठलाही एक MScIT असेल किंवा CCC म्हणून आपण एक कम्प्युटरचा डिप्लोमा असणे आवश्यक आहे। ही शिक्षणासाठी जे दोन पात्रता, दोन अटी जर तुम्ही पूर्ण करत असणार तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता। दुसरी अट असते विद्यार्थी मित्रांनो, ती असते ती वयाची। स्पेशली तुम्हाला सांगितलं जातं की वय किती असणं आवश्यक आहे। तुम्ही जर आपण आपल्या लाईफ स्पॅन मध्ये जर म्हटलं आपण की कमीत कमी आपण 60 ते 70 वर्ष जगतो या ठिकाणी, तर तुमच्या आयुष्याचा अर्धा आयुष्य तुम्ही फॉर्म भरण्यातच घालवू शकता। याचा अर्थ काय आहे, तर तुम्ही जर ओपन कॅटेगरीची असणार तर कमीत कमी 38 वर्ष म्हणजे 38 वर्ष या ठिकाणी फॉर्म भरू शकता। सोबत सोबत तुम्ही जर कॅटेगरीचे विद्यार्थी असणार, SC असेल, ST असेल किंवा मग तुम्ही माजी सैनिक असणार, दिव्यांग असणार, तर यासाठी सुद्धा जी वयोमर्यादा आहे ती जास्तीत जास्त या ठिकाणी 43, म्हणजे तुम्ही बघू शकता की 43 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहात। तिसरा मग प्रश्न येतो की सर याचा सिलेबस काय आहे, आम्ही सिलेबस कुठून बघायचे, कशा अभ्यास करायचे, काय अभ्यास करायचे। जर तुम्हाला या ठिकाणी सिलेबस माहिती असेल, तुम्हाला सब्जेक्ट माहिती असेल, कोणत्या सब्जेक्टला किती प्रश्न येतात हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुमचा या ठिकाणी अर्थातच अभ्यास असाच होतोय। म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचे या ठिकाणी सिलेबस कोणत्या टॉपिकवर कुठले प्रश्न येणार। बघा, मराठीसाठी जर आपण बघितलं तर या ठिकाणी प्रश्नांची संख्या असणार आहे 25। मराठी असो, GK असो, गणित बुद्धिमत्ता असो की इंग्लिश असो, सर्वांसाठी तुम्हाला प्रश्नांची संख्या असणार आहे ती आहे 25। जरी 25 प्रश्न असले तरी विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमचे जे गुण आहेत, गुण तुम्हाला डबल मिळणार आहे। डबल याचा अर्थ काय, 25 प्रश्न आणि तुम्हाला 50 गुण या ठिकाणी मिळणार, म्हणजे 100 प्रश्न जरी असले तरी तुम्हाला 200 गुणांचा पेपर या ठिकाणी द्यायचा आहे। आणि त्या 200 गुणांवरून तुमचा कट ऑफ एक मेरिट लिस्ट लागतो आहे, ती मेरिट किती लागणार आहे, हार्डली तुम्हाला 160 ते 180 या ठिकाणी मेरिट लागतो। मग एवढी मेरिट जर लागायची आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी स्वतःचं एक नियोजन सुद्धा करावं लागेल, स्वतःचा अभ्यास चालू करावा लागेल। तुमचा जर तुम्हाला स्वतःचा अभ्यास करणं जमत नसेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली तलाठी भरतीची नवीन बॅच आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता। चला बघा, या ठिकाणी तुम्हाला काय दिसतोय, गुण तुम्हाला बघायचे आहेत, गुण तुम्हाला डबल मिळालेले आहेत। सेकंड प्रश्न असतो की त्या ठिकाणी अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे। बघा, एक मी नॉर्मल वे तुम्हाला सांगतोय की 15 तास अभ्यास करणं काहीच आवश्यक नाही। तुम्ही जर सातत्याने हार्डली 6 ते 7 तास 8 तास जरी दिले दिवसाचे तुमचे, तरीही या ठिकाणी तुमचा अभ्यास पुरेपूर होणार आहे। तो कशा पद्धतीने, मराठी खूप सोपं आहे, मराठी इझी असल्यामुळे त्याला तुम्ही हार्डली 1 तास जरी दिलं तरी चालेल। त्या ठिकाणी आपण म्हणूया इंग्रजी प्रत्येकालाच कठीण जातो, इंग्रजी कठीण जात असेल तर कमीत कमी 2 तास तुम्ही द्या। GK तुम्हाला कठीण का जाणार, कारण GK छोटा शब्द आहे परंतु त्यामध्ये 6 सब्जेक्ट आहेत, भूगोल आहे, अर्थ आहे, इतिहास आहे, राज्यशास्त्र आहे,
विज्ञान आहे सोबत सोबत कारण सुद्धा आहे. मग एवढ्या गोष्टी त्या छोट्याशा शब्दामध्ये आता तुम्हाला त्या छोट्याशा शब्दासाठी पण जास्त वेळ द्यावा लागेल. आणखी एक असतोय तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता. मॅक्सिमम विद्यार्थी आर्ट बॅकग्राऊंडचे असतात, त्यांना गणित आणि बुद्धिमत्ता तर जमत नाही. जमत नाही इन द सेन्स अभ्यास केलं तर सर्व जमेल. फक्त त्यांचाच तो एक विचार असतो की सर मला गणित बुद्धिमत्ता जमत नाही, माझं बेसिक कच्चं आहे. तुम्ही दहावी पर्यंत दहावी पास झाले त्याच्या अर्थ तुम्ही गणित सॉल्व्ह केलेलंच आहे. फक्त तुमच्या मनामध्ये एक कॉन्फिडन्स नसतो आणि ते कॉन्फिडन्स डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, कमीत कमी दिवसाचे 2 तास द्यायचे आहेत आणि प्रॅक्टिस करायची आहे. एवढं सगळं झाल्यानंतरही तुम्हाला समजेल, तुम्हाला तुमच्या मनामध्ये प्रश्न येणार की सर एवढं तर मी केलंय, आता मला समजणार कसं की खरंच माझा अभ्यास झाला की नाही. यासाठी एक साधी सोपी मेथड आहे विद्यार्थी मित्रांनो, ती तुम्हाला टेस्ट सॉल्व्ह करावी लागेल. कुठलीही टेस्ट तुम्ही बघू शकताय. जे काही आपले PYQ आहेत म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, मागील वर्षामध्ये आलेले जे प्रश्नपत्रिका आहेत ते तुम्हाला बघायचे आहेत, ते सॉल्व्ह करायचे आहेत. ते सॉल्व्ह झाल्यानंतर काय करायचं आहे, सराव प्रश्नपत्रिका सुद्धा बघायचं आहे. म्हणजेच मागचे सोडवले, मागचे सॉल्व्ह केले पण समोरचे सॉल्व्ह केलेच नाही तर मग फायदा होणार का, नाही होणार. म्हणून मागील प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करताना तुम्हाला या ठिकाणी सराव प्रश्नपत्रिका सुद्धा सॉल्व्ह करणं आवश्यक आहे. आणि त्यानंतरही तिसरी स्टेप तुम्हाला सॉल्व्ह करायची आहे, ती असणार आहे या ठिकाणी करंट विथ GK. जर या ठिकाणी राज्यघटनेमध्ये राज्यशास्त्रामध्ये काही जर बदलाव झाला असेल तर त्याच्याशी संदर्भात करंट मध्ये काय प्रश्न येणार हे पण तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. हे तुम्हाला एक स्टॅटिक म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो स्वतःचं नियोजन करायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघितले शिक्षणाची वेळ बघितली, वयोमर्यादा बघितली, सिलेबस बघितले, पात्रता काय आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी बघितलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे अभ्यास करायचे. काही जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल, काही डाऊट्स असतील, तरीही तुम्ही आपलं वर हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, दोनही हेल्पलाईन नंबर आहेत की ज्या संदर्भात तुम्ही प्रश्न जे आहेत तुमचे काही मनात डाऊट्स असेल ते तुम्ही विचारू शकता किंवा कमेंट बॉक्स मध्ये सुद्धा काही जे क्वेश्चन असतील ते तुम्ही विचारू शकता. सोबत सोबत विद्यार्थी मित्रांनो हा संपूर्ण सिलेबस झाल्यानंतरही तुम्हाला या ठिकाणी सातत्य ठेवणं आवश्यक आहे, म्हणजेच कंटिन्युअस अभ्यास करणं महत्वाचं आहे. आपण म्हणतोय की हा फक्त 7 तासाचं एक नियोजन दिलेलं आहे आणि 2 तास टेस्ट, म्हणजे हा आहे तुम्हाला 9 तासाचा एक पॅटर्न तुम्हाला सांगितलेला आहे, परंतु ते तुम्हाला कंटिन्यू फॉलो करणे आवश्यक आहे. जर तुम्ही त्या सातत्याने जर फॉलो करत नसेल तर त्याचा काहीही फायदा होणार नाही. कारण तुम्हाला माहिती आहे की आपल्या याच पुण्यामध्ये जर आपण बघितलंय तर अख्ख्या या आपल्या सदाशिव पेट मध्ये जर बघितलं तर अख्खी आपली लायब्ररी फुल असतात. लायब्ररीमध्ये कमीत कमी 15 ते 16 तास अभ्यास करणारे स्टुडंट पण आहेत आणि त्यांच्याशी जर तुम्हाला कॉम्पिटिशन करायचं असेल, त्यांच्याशी जर तुम्हाला या ठिकाणी अभ्यासाचं युद्ध जर करायचं असेल तर तुम्हाला या प्रकारचं कंटिन्युटी असणे आवश्यक आहे. शब्द छोटा आहे सातत्य, परंतु तुम्हाला चय जर ठेवलं तर तुम्ही या ठिकाणी यशस्वी होऊ शकता. काही जर तुम्हाला मदत लागली, काही मार्गदर्शन लागलं किंवा तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर आपण हा जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे या हेल्पलाईन नंबरशी तुम्ही संपर्क साधू शकता. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, की तलाठी भरतीसाठी महत्वाची बुक लिस्ट काय आहे, कमीत कमी बुक वाचून आपण जास्तीत जास्त गुण कसे घेऊ शकतो हे संपूर्ण माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याची सुद्धा लिंक मी आहे डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये या ठिकाणी देऊन देणार. किंवा डायरेक्टली चॅनल मध्ये जायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचंय, बेल नोटिफिकेशन आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करायचं आहे, म्हणजेच आपण अपलोड केलेले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी लवकरात लवकर पोहोचेल. तर भेटूया मग आपल्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत हसत खेळत राहा, स्वतःची काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या. आणखी जर तुम्हाला काही क्वेरीज असेल तर आपल्या हेल्पलाईन नंबरला कॉल करायचे किंवा